हाय हॅलो एसएम क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण वालाच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत। तर इथे मी वाल छान असा निवडून त्याला थोडा शिजवून घेतलेला आहे। दबेपर्यंत असा शिजवून घ्यायचा आहे। आपण ह्याची भाजी कशी बनवायची ते बघूया। इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे। त्याच्यात आता आपण 1 चमचा 1 किंवा 1.5 चमचा टाकून घ्यायचा आहे भाजीच्या अंदाजानुसार। इथे मी 1.5 चमचा तेल टाकते। चला आता आपण एकदम अशी ही भाजी साधी आणि सोपी आहे, पटकन झटपट होणारी आहे आणि आपण हे डब्याला पण देऊ शकतो किंवा घरी पण करून खाऊ शकतो। तर इथे अर्धा चमचा मी राई टाकते आणि शिजून झाला की आपण हे पाणी निथळून टाकायचं आहे आणि असे हा कोरडा करून घ्यायचा आहे। इथे बघू शकता मी पाणी सगळं ओतून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा आणि असा तुरटपणा थोडा निघून जातो। तर आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा राई टाकून घेतलेला आहे। अर्धा चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे, अंदाजानुसार तिखट मीठ अंदाजानुसार मी आता इथे 1 चमचा लाल तिखट टाकते, थोडीशी पाऊण चमचा हळद आणि आपल्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही त्यावर टाकू शकता। इथे मी 1 चमचा अंबाजी मसाला टाकते आणि त्याच्यामध्ये फोडणीमध्ये शेंगा टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये। तिथे बघू शकता त्याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही, कमी गॅस करून आपण छान असं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे। याच्यातवरून तुम्ही शेंगदाण्याचे कूट पण टाकू शकता किंवा अशी साधी जरी बनवली तरी ही भाजी छान लागते। एकदम मस्त भाजी तयार होते ही आणि डब्याला पण एकदम सोपी आहे। आता हे हिवाळ्यामुळे जास्त शेंगा मिळतात आपण बाजारामध्ये पण। तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। जर माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील। त्याच्यात तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण थोडं वरून टाकू शकता। तर मला ही अशीच आवडते, त्याच्यामुळे मी अशी साधी आणि सिंपल तेला मिठातच केलेली आहे। तर चला आता आपण याला अंदाजानुसार मीठ टाकून घेऊया। 10-15 मिनिटातच भाजी पटकन तयार होते आणि ही भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत पण खाऊ शकतो। तर चला इथे अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे। मी इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, कमी शेंगा आहेत म्हणून। मीठ टाकल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं आहे। पूर्ण मीठ आपलं मिक्स झालं पाहिजे भाजीमध्ये, फोडणीमध्ये। तर इथे बघू शकता आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे। ते शिजलेले असल्यामुळे ते पटकन आपण फोडणीमध्ये 1-2 वेळेस परतून घेतली की थोडीशी हलवून घेतली की लगेच तयार होते। तर अशा पद्धतीची झटपट होणारी भाजी तुम्ही नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे।